Good morning, students. In last lecture we were discussing about few points. Let us have review first. Last time first we started with isotonic solutions. Two or more solutions having same osmotic pressure are known as isotonic solutions. Hypertonic solution, if one solution have higher osmotic pressure than other solution, then it is known as hypertonic. Hypotonic solution, the solution which have less osmotic pressure, low osmotic pressure than other solution, is known as hypotonic with other solution. Then we have discussed about Van 't Hoff-Avogadro's law, and statement of this law is at constant temperature isotonic solution, equal volume of isotonic solution contain equal number of molecules, equal number of particles of solute, बरोबर ना. or at constant temperature, okay, two solutions having same concentration exert same osmotic pressure. हे दोन स्टेटमेंट बघितले होते, प्रूफ पण बघितलं होतं याचं. ओके, इन लास्ट लेक्चर we have discussed this in detail. Okay, and finally we deal with colligative properties of the solution which depends upon number of solute particle. हे स्टेटमेंट कधीच विसरायचं नाही आहे. properties which depends upon number of solute particles present in the solution and not depend on the nature of the solute particle. म्हणजे solute particleचं नेचर कसं आहे त्याच्यावर ते डिपेंड करत नाहीत. अशा प्रॉपर्टीज ज्या आहेत सोल्युशनच्या, त्या प्रॉपर्टीजना आपण कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी म्हणतोय. लिस्ट आउट करायला सांगितलं जाऊ शकतंय. लिस्ट आउट द कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी और नेम द कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. ओके, और व्हॉट आर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. त्या केसमध्ये डेफिनेशन लिहालच तुम्ही. Property of the solution whose value depends upon the number of solute particle and independent of nature of solute particle is known as colligative property. And we have listed out them. Okay, first one is lowering of vapor pressure lowering. Second, boiling point elevation. Third, freezing point diffraction. And last one was osmotic pressure. सो हा जो पार्ट आहे तो आपण डिस्कस केला होता. इट वॉज टोटली थेरॉटिकल. याच्यामध्ये मोस्ट ऑफ डेफिनेशन्स आर देअर. ओके, यू हॅव टू प्रिपेअर देम. ओके, बिकॉज 1 mark क्वेश्चन कॅन बी देअर. ओके, फॉर एक्झाम. सो यू हॅव टू मग अप दोज डेफिनेशन्स. ओके, फर्स्ट अंडरस्टँड द मिनिंग अँड देन आफ्टर यू कॅन रिमेंबर देम. ओके, त्यामुळे पहिल्यांदा ते समजून घ्या काय सांगितलं आहे. व्हॅन 't Hoff-Avogadro's लॉ इम्पॉर्टंट आहे. देर कॅन बी 2 mark क्वेश्चन ऑन दिस पार्ट ऑल्सो. ओके, सो व्हॅन 't Hoff-Avogadro's लॉ तुम्ही बघताय आणि तो चांगला प्रिपेअर करताय. ओके, सो नाऊ टुडे विल स्टार्ट विथ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ इलेक्ट्रोलाइट. लास्ट टाइम मी बोललो होतो नॉन इलेक्ट्रोलाइटच्या प्रॉपर्टीज आपण बघत होतो. आता इथं इलेक्ट्रोलाइट व्हॉट विल बी डिफरंट इन केस ऑफ इलेक्ट्रोलाइट. तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रोलाइट अशा सबस्टन्सना आपण म्हणतो जे सबस्टन्स वॉटरमध्ये किंवा सोल्युशनमध्ये डिसोसिएट होतात. अँड व्हेन दे डिसोसिएट दे प्रोड्यूस आयन्स. एक्झाम्पल, इफ यू टेक 10 molecule ऑफ NaCl, 10 molecule ऑफ NaCl, तुमच्याकडे थेरॉटिकली किती मॉलिक्युल्स आहेत NaClचे? 10, बरोबर. वन्स यू डिझॉल्व NaCl इन वॉटर, ओके, NaCl विल ब्रेकअप इनटू Na+ and Cl- ion. So one molecule will give Na+ ion 1, Cl- ion 1, that is total ions 2. So 10 molecules will give 20 ions. So because of dissociation in solution, number of particle of solute increases and therefore observed value of colligative property increases. कारण colligative property number of particles वर डिपेंड करते. आणि जर नंबर ऑफ पार्टिकल्स इन्क्रीज झाले डिसोसिएशनमुळे किंवा डिसोसिएशनमुळे इन्क्रीज झाले तर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू सुद्धा काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. इट इज ओनली बिकॉज ऑफ डिसोसिएशन. ॲज व्हॅल्यू ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी डिपेंड्स अपॉन नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल. ओके, तुमच्याकडे सॉलिड NaCl आहे आणि तुम्हाला माहिती आहे Na चं मोलार मास किती आहे? 23 ॲटॉमिक मास. आणि Clचा ॲटॉमिक मास किती आहे? 55.5. दोघांची ॲडिशन केली तर तुम्हाला मोलार मास मिळेल 58.5. 58.5 एवढे जर मी ग्रॅममध्ये वेट घेतलं NaClचं, एवढे जर मी वेट घेतलं NaClचं तर तुम्ही त्याला 1 मोल म्हणणार आहे. येस ऑर नो? 1 मोल म्हणजे मोलार मास इन ग्रॅम.
तर त्याचा अर्थ आहे 1 मोलमध्ये तुम्हाला माहिती आहे अवोगॅड्रोज नंबर एवढे फॉर्म्युला मॉलिक्यूल असणार आहेत, फॉर्म्युला युनिट असणार आहेत. आता जर मी NaCl हा फॉर्म्युला युनिट म्हटलं कुणाचा, सॉल्टचा, तर NaCl चे किती मॉलिक्यूल असणार, अवोगॅड्रोज नंबर एवढे. अवोगॅड्रोज नंबर म्हणजे किती, 6.022 इंटू 10⁻23 एवढे मॉलिक्यूल्स असणार आहेत, एवढे फॉर्म्युला युनिट असणार आहेत, बरोबर आहे. पण मी डिझॉल्व केल्यानंतर Na प्लस आणि Cl मायनस सेपरेट झाल्यावर मॉलिक्यूलमधून आयन तयार होतील आणि आयनमुळं पार्टिकलची संख्या डबल होईल. Na प्लस आयन जेवढे असणार तेवढे Cl मायनस, आणि त्यामुळे पार्टिकलची संख्या काय होईल, डबल होईल. आणि पार्टिकलची संख्या सोल्यूटच्या डबल झाले म्हणजे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू पण डबल येईल, बिकॉज दिस प्रॉपर्टी डिपेंड्स अपॉन number of solute particle and they do not depend on nature of solute particle. त्यामुळे इथं जरा वेगळा अप्रोच बघायला लागेल इलेक्ट्रोलाइटसाठी. इथं जो अप्रोच आहे तो वेगळा असणार आहे. आपण जे नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी फॉर्म्युले कॅल्क्युलेट केले ते इथं युजफुल ठरणार नाहीत. द स्टडी ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ इलेक्ट्रोलाइट्स रिक्वायर्ड डिफरंट अप्रोच दॅन used for कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट. म्हणजे नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी आपण जे फॉर्म्युले डिराईव्ह केले होते, एक्झाम्पल डेल्टा Py_P10 फॉर्म्युला काय होता, इज इक्वल टू W2 इंटू M1 डिवाइड बाय M2 इंटू W1. डेल्टा TBचा फॉर्म्युला काय होता, डेल्टा TB इज इक्वल टू KB इंटू M. M म्हणजे मोलॅरिटीचा फॉर्म्युला ठेवला होता, त्यामुळे डेल्टा TB इज इक्वल टू काय झालं होतं आठवा जरा, KB इंटू W2 इंटू 1000 डिवाइड बाय M2 इंटू W1, बरोबर आहे. डेल्टा TF चा फॉर्म्युला होता KF इंटू 1000 इंटू W2 डिवाइड बाय M2 इंटू W1. आणि ऑस्मोटिक प्रेशर पायचा फॉर्म्युला होता पाय इज इक्वल टू CRT किंवा MRT म्हणू शकताय. C म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आपण मोलॅरिटीमध्ये लिहितोय, आणि मोलॅरिटी जी आहे ती कॅपिटल M न दाखवतात, कॅपिटल M मोलॅरिटी RITY हां. तर त्यामुळं तुम्ही असं लिहू शकताय पाय इज इक्वल टू CRT और पाय इज इक्वल टू MRT. हे फॉर्म्युले होते पाठीमागं आपण डिस्कस केलेले, आणि ते फॉर्म्युले नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी युजफुल आहेत, कारण नॉन इलेक्ट्रोलाइटचे आयन्स बनत नाहीत. त्यामुळे तुम्ही जेवढे मॉलिक्यूल घेतला आहे सोल्युशनमध्ये तेवढेच असणार आहेत, जेवढे मॉलिक्यूल घेतला आहे तेवढेच असणार आहेत, कारण त्यांचं डिसोसिएशन होत नाही आहे. Non-electrolytes do not undergo dissociation, so number of molecules remains same, and number of molecules remains same, therefore calculated value त्यांची जी कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली ती एक्झॅक्टली बरोबर येते आपण जे फॉर्म्युले डिराईव्ह केलेत त्यानं. पण नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी काय होत आहे, द सोल्युशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट एक्झिबिट कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज विच डू नॉट ऑबे रिलेशन्स ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट. कारण नॉन इलेक्ट्रोलाइट आयोनाइज होत नाही, त्यामुळं त्याचे मॉलिक्यूल बदलत नाहीत, त्याचे पार्टिकल जे आहेत सोल्यूटचे त्याचा काउंट जो आहे तो सेम राहतोय. बट इन केस ऑफ इलेक्ट्रोलाइट इट आयोनायझेस, and as it ionizes number of solute particle चेंज होतील, आणि त्यामुळे कॅल्क्युलेट केलेली व्हॅल्यू जी आहे ती नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी जरी ॲक्युरेट येत असली तर ती इलेक्ट्रोलाइटसाठी येणार नाही. त्यामुळे सोल्युशन ऑफ इलेक्ट्रोलाइट एक्झिबिट कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज विच डू नॉट ऑबे रिलेशन्स ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट. म्हणजे नॉन इलेक्ट्रोलाइटचे जे फॉर्म्युले आहेत ते इलेक्ट्रोलाइटसाठी तुम्ही यूज करू शकत नाही, कारण का नॉन इलेक्ट्रोलाइटची केसेस वेगळे आहे. तुम्ही लक्षात ठेवला असाल आता की नॉन इलेक्ट्रोलाइटचे मॉलिक्यूल जे आहेत, म्हणजे एक्झाम्पल मी ग्लुकोज घेतला 10 मॉलिक्यूल्स आणि NaCl घेतला 10 मॉलिक्यूल्स. ओके, ग्लुकोजचं सोल्युशन बनवलं, ओके, आणि NaClचं पण सोल्युशन बनवलं. ग्लुकोजचे पार्टिकल किती होते 10, सोल्युशनमध्ये त्याचे आयन्स बनले का नाही, मग किती राहणार सोल्युशनमध्ये पार्टिकल 10च. पण NaClचं काय झालं, 10 फॉर्म्युला युनिट घेतले होते, मॉलिक्यूल्स घेतले होते, सोल्युशनमध्ये टाकले, त्याच्या डबल झाले, कारण का NaCl ब्रेक झाला, Na प्लस आणि Cl मायनस वेगळे झालेत, त्यामुळे एका पार्टिकलपासून 2 पार्टिकल्स, सो 10 पार्टिकल्सपासून 20. त्यामुळं नॉन इलेक्ट्रोलाइटमध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स रिमेन सेम ऑन डिसोसिएशन और ऑन डिसॉल्विंग, and in case of electrolyte number of particles in solution increases. So colligative property of electrolyte they do not obey रिलेशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट. म्हणजे ते फॉर्म्युले नॉन इलेक्ट्रोलाइटचे जे आपण आतापर्यंत डिराईव्ह केलेत दे कॅन नॉट बी यूज फॉर इलेक्ट्रोलाइट. द कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ सोल्युशन ऑफ इलेक्ट्रोलाइट आर ग्रेटर दॅन दोज टू बी एक्सपेक्टेड
फॉर सोल्युशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट ऑफ सेम कॉन्सन्ट्रेशन. मी सांगितलं इलेक्ट्रोलाइटच्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ज्या आहेत त्यांची व्हॅल्यू नॉन इलेक्ट्रोलाइटच्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूपेक्षा काय असेल विचार करा. नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी मी सांगितलं 10 मॉलिक्यूल ग्लुकोजचे सोल्युशनमध्ये 10च आले आणि NaClचे 10 मॉलिक्यूल घेतल्यावर 20 झाले. याचा अर्थ इथं मॉलिक्यूलचे पार्टिकल्समध्ये इन्क्रीज झाले आणि इथं पार्टिकल्स सेम राहिलेत आणि इकडं पार्टिकल्स वाढल्यामुळं कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी वाढली आहे. याचा अर्थ इलेक्ट्रोलाइटची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ग्रेटर असते दॅन एक्सपेक्टेड फॉर नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशनची जी प्रॉपर्टी असते त्याच्यापेक्षा इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनच्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू जास्त येणार. ओके. नेक्स्ट, द मोलार मासेस ऑफ इलेक्ट्रोलाइट इन aqueous solutions determined by colligative properties are found to be considerably lower than formula masses. तुम्हाला माहिती आहे आपण मोलार मास कॅल्क्युलेट करत होतो. आठवा जरा मोलार मासचा फॉर्म्युला मी जर तुम्हाला आठवत नसेल तर एक फॉर्म्युला सांगतो. डेल TB साठी आपण कसा केला होता, M2 इज इक्वल टू, जरा पाठीमागे तो फॉर्म्युला तुम्ही जर पाठ केला असाल तर लक्षात राहील. M2 इज इक्वल टू KB इंटू 1000 इंटू W2 डिवाइड बाय डेल TB इंटू W1. याच्यावरून एक गोष्ट कळते आपल्याला काय बघा की जो मोलार मास आहे तो कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीला इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. सगळे फॉर्म्युले आहेत तुमच्याकडे. जर आपण थोडंसं मागच्या स्लाइड्समध्ये गेलो तर फॉर्म्युले आहेत आपल्याकडं आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही जर बघितलात तर लक्षात येतंय की मोलार मास इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. आता मी या स्लाइड्समध्ये तो फॉर्म्युला लिहिला नाही आहे पण डेल्टा TB वरून M2 कसा कॅल्क्युलेट करायचा तुमच्याकडे जर वही असेल तर त्या वहीमध्ये फॉर्म्युला बघा. M2 इज इक्वल टू KB इंटू 1000 इंटू W2 डिवाइड बाय डेल्टा TB इंटू W1 हा फॉर्म्युला आहे. यावरून सरळ सरळ दिसतंय की M2 म्हणजे मोलार मास ऑफ सोल्यूट डेल्टा TB ला इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे आणि इथं कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी वाढली आहे. याचा अर्थ मोलार मास कमी होणार. मोलार मास काय होणार, कमी होणार. इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे याचा अर्थ कळतोय कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढली तर त्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा यूज करून कॅल्क्युलेट केलेलं मोलार मास कमी येणार. कारण बिकॉज दे हॅव इन्व्हर्स रिलेशन. दे हॅव इन्व्हर्स रिलेशन. सो कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी इन्क्रीज होते. का इन्क्रीज झाली? नंबर ऑफ पार्टिकल वाढले. का नंबर ऑफ पार्टिकल वाढले? इलेक्ट्रोलाइट डिसोसिएट झाला. डिसोसिएट झाल्यामुळं आयन्स वाढले आणि त्यामुळे पार्टिकल वाढले म्हणून कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढली. का वाढली? कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी डिपेंड्स अपॉन नंबर ऑफ पार्टिकल्स. नंबर ऑफ पार्टिकल्स इन्क्रीज झाल्यावर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढणार आहे आणि कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढली आहे तर त्याच्याशी रिलेटेड मोलार मास जे आहे म्हणजे त्याच्या फॉर्म्युल्यावरून कॅल्क्युलेट केलेलं मोलार मास कमी येईल कारण दे हॅव इन्व्हर्स रिलेशन. ओके. त्यामुळं एक नवीन गोष्ट आपण इंट्रोड्यूस करतोय, व्हॅन्ट ऑफ फॅक्टर. व्हॅन्ट ऑफ फॅक्टर. आता व्हॅन्ट ऑफ फॅक्टर हा I या सिम्बॉलने इंडिकेट केला जातोय. व्हॅन्ट ऑफ फॅक्टर इज इंडिकेटेड बाय सिम्बॉल स्मॉल I. ओके. तर व्हॅन्ट ऑफ फॅक्टर काय आहे? मी दोन सोल्युशन बनवलेत. एक नॉन इलेक्ट्रोलाइटचं सोल्युशन आहे आणि दुसरं आहे इलेक्ट्रोलाइटचं. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे म्हणजे इलेक्ट्रोलाइट पण 1 मोल घेतला आहे, नॉन इलेक्ट्रोलाइट पण 1 मोल घेतला आहे आणि डिझॉल्व केलं दोघांना. तर दोघांचं कॉन्सन्ट्रेशन काय असणार रे? सेम. आता दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे पण कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी सेम असतील का? नाही. कारण इलेक्ट्रोलाइट सोल्युशनमध्ये काय होणार? डिसोसिएट होणार. हा वर्ड लक्षात ठेवताय. इलेक्ट्रोलाइट विल डिसोसिएट इन सोल्युशन सो नंबर ऑफ पार्टिकल विल बी इन्क्रीज्ड. इलेक्ट्रोलाइट विल बी डिसोसिएटेड इन द सोल्युशन therefore number of particles will be increased. त्यामुळे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी जी आहे त्याची व्हॅल्यू इलेक्ट्रोलाइटसाठी वेगळी येईल आणि नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी वेगळी येईल. आता इलेक्ट्रोलाइटसाठी आलेली व्हॅल्यू त्याच सोल्युशनचे म्हणजे कॉन्सन्ट्रेशन दोघांचं सेम आहे आणि पहिल्या सोल्युशनमध्ये इलेक्ट्रोलाइट आहे, दुसऱ्या सोल्युशनमध्ये नॉन इलेक्ट्रोलाइट आहे तर त्यांच्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची जी व्हॅल्यू आहे त्यांचा रेशो जो आहे त्या रेशोला व्हॅन्ट ऑफ फॅक्टर म्हणतोय. त्या रेशोला आपण काय म्हणतोय? व्हॅन्ट ऑफ फॅक्टर. तर व्हॅन्ट ऑफ फॅक्टर इज अ रेशो. इट इज इंडिकेटेड बाय I. इट इज अ रेशो ऑफ colligative properties of solution of electrolyte to colligative property of solution of non-electrolyte of same concentration. दोन्ही सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे.
बघा वॅन टॉप फॅक्टरची डेफिनेशन बऱ्याच वेळा विचारली जाते. द वॅन टॉप फॅक्टर आय इज डिफाइंड ॲज रेशो ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी प्रोड्यूस्ड बाय गिवन कॉन्सन्ट्रेशन ऑफ इलेक्ट्रोलाइट सोल्युशन टू द प्रॉपर्टी ऑब्झर्व्ड फॉर सेम कॉन्सन्ट्रेशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. म्हणजे इलेक्ट्रोलाइट सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, त्याची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी, त्या सोल्युशनची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे तुम्ही जर इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट घेतला तर त्या सोल्युशनसाठी इलेक्ट्रोलाइट्सच्या सोल्युशनसाठी आलेलं इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट आणि तेवढ्याच कॉन्सन्ट्रेशनच्या नॉन इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनसाठी आलेलं इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट यांचा जो रेशो आहे त्या रेशोला आपण आय म्हणतोय. आय म्हणजे व्हॅन टॉप फॅक्टर. बरोबर. म्हणजे मी ग्लुकोज सोल्युशन घेतलं आणि NaCl, मी युरिया सोल्युशन घेतलं आणि NaCl. युरिया सोल्युशन कसला आहे? कोव्हॅलंट कंपाऊंड आहे. तो आयोनाइज होणार का? नाही होणार आहे. तर युरिया आयोनाइज होत नाही आहे, सुक्रोज आयोनाइज होत नाही, त्यानंतर ग्लुकोज आयोनाइज नाही होणार. या सगळ्यांना तुम्ही काय म्हणणार? हे सगळे नॉन इलेक्ट्रोलाइट आहेत. ॲसिटिक ॲसिड HCl, HNO3, NaCl हे सगळे आयन्स तयार करतात. यांना तुम्ही काय म्हणणार? इलेक्ट्रोलाइट. मी एक सोल्युशन घेतलं युरियाचं 1 मोलार. सोल्युशन कुठलं घेतलं? युरियाचं. किती मोलार? 1 मोलार. हे कसलं सोल्युशन आहे? नॉन इलेक्ट्रोलाइटचं. दुसरं सोल्युशन घेतलं NaClचं 1 मोलार. हे कसलं सोल्युशन आहे? इलेक्ट्रोलाइटचं. याचा NaClच्या सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट बघितला आणि ग्लुकोजच्या सोल्युशनचा पण बॉइलिंग पॉईंट बघितला. तर त्या दोघांच्या बॉइलिंग पॉईंट, त्या दोघांना सोल्युशनमध्ये ॲड केल्यामुळं बॉइलिंग पॉईंट वाढणार. वॉटर प्युअर घेतला असता तर बॉइलिंग पॉईंट किती आला असता? 100. पण मीठ टाकल्यामुळे NaCl टाकल्यामुळे बॉइलिंग पॉईंट वाढणार. वाढलेला बॉइलिंग पॉईंट म्हणजे त्या सोल्युशनचा इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट. आणि ग्लुकोज ॲड केल्यामुळे बॉइलिंग पॉईंट वाढला तो त्या सोल्युशनचा इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट. आता इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनचा इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट आणि नॉन इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनचा इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट याचा रेशो घ्या, म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रोलाइटची व्हॅन टॉप फॅक्टर मिळेल. इलेक्ट्रोलाइटचा काय मिळेल? व्हॅन टॉप फॅक्टर. त्यामुळे व्हॅन टॉप फॅक्टर काय आहे? व्हॅन टॉप फॅक्टर इज डिफाइंड ॲज रेशो ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी प्रोड्यूस्ड बाय गिवन कॉन्सन्ट्रेशन ऑफ इलेक्ट्रोलाइट सोल्युशन टू प्रॉपर्टी ऑब्झर्व्ड फॉर सेम कॉन्सन्ट्रेशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. ओके. फॉर्म्युला बघा. आय observed colligative property produced by a given concentration of electrolyte. I observed colligative property produced by a solution of non-electrolyte of same concentration. म्हणजे इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आणि नॉन इलेक्ट्रोलाइटच्या सोल्युशनची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी यांचा रेशो घेतला की त्या रेशोला काय म्हणायचं? आय. इट इज नोन ॲज व्हॅन टॉप फॅक्टर. फॉर्म्युला. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी 4 आहेत. इथं मी डेल्टा TF घेतला, इथं डेल्टा TB घेतला, इथं डेल्टा P घेतला, इथं पाय घेतला. ह्या सगळ्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहेत. ह्या सगळ्या प्रॉपर्टी इलेक्ट्रोलाइटसाठी आहेत. इथं 0 लिहिलं नाही तर त्याचा अर्थ आहे इलेक्ट्रोलाइटच्या ह्या व्हॅल्यू आहेत. डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट, वेपर प्रेशर लोअरिंग अँड ऑस्मोटिक प्रेशर. ह्या कुणासाठीच्या प्रॉपर्टी आहेत? इलेक्ट्रोलाइटसाठीच्या. आणि नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी त्याच सोल्युशनच्या व्हॅल्यू म्हणजे त्याच कॉन्सन्ट्रेशनच्या व्हॅल्यू मी इंडिकेट करतोय. डेल्टा TF 0, डेल्टा TB 0, डेल्टा P 0 अँड पाय 0. हे जे सबस्क्रिप्ट लिहिलेत ह्या व्हॅल्यू नॉन इलेक्ट्रोलाइटच्या आहेत. सबस्क्रिप्ट लिहिले ना 0 0 0, या व्हॅल्यू कुणाच्या आहेत? नॉन इलेक्ट्रोलाइटच्या आहेत. इलेक्ट्रोलाइटची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आणि नॉन इलेक्ट्रोलाइटची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी यांच्या रेशोला आपण म्हणतोय आय. सो आयचा फॉर्म्युला ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी प्रोड्यूस्ड बाय गिवन कॉन्सन्ट्रेशन ऑफ इलेक्ट्रोलाइट सोल्युशन डिवाइड बाय ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी प्रोड्यूस्ड बाय सोल्युशन ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट ऑफ सेम कॉन्सन्ट्रेशन. डेल्टा TF, डेल्टा TB, डेल्टा P, पाय. ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी फॉर नॉन इलेक्ट्रोलाइट डेल्टा TF नॉट, डेल्टा TB नॉट, डेल्टा P नॉट, पाय नॉट. Observed colligative property for non-electrolyte. Their ratio is known as I. Their ratio is known as I. Where quantities without subscript, quantities without subscript म्हणजे 0 नाही, त्या they are referred to electrolyte. त्या कुणाच्या colligative property ची व्हॅल्यू आहे? इलेक्ट्रोलाइट.
and those with subscript are referred to non-electrolyte. Those with subscript are referred to non-electrolyte. ओके, म्हणजे ह्या 0 असलेल्या नॉन इलेक्ट्रोलाइटच्या व्हॅल्यू आहेत आणि 0 नसलेल्या इलेक्ट्रोलाइटच्या व्हॅल्यू आहेत. पण तुम्हाला माहिती आहे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. याचा अर्थ वरती तुम्हाला काय घ्यायला लागतील, इलेक्ट्रोलाइटचे सोल्यूट पार्टिकल आणि इथं त्यांची थेरॉटिकल व्हॅल्यू. त्यामुळे बघा आय ॲक्च्युअल नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट पार्टिकल आफ्टर डिसोसिएशन, कारण ही व्हॅल्यू बदलते इलेक्ट्रोलाइटसाठी. मी मगापासून काय बोलतो आठवत आहे, ही व्हॅल्यू बदलते. इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, ही व्हॅल्यू बदलते आणि ते बदलण्याचं कारण काय, डिसोसिएशनमुळे पार्टिकल बदलले, ॲक्च्युअल नंबर वेगळा आला. घेतले होते पार्टिकल 10 पण डिसोसिएशन झाल्यामुळे डबल झाले. सो ॲक्च्युअल नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट पार्टिकल आफ्टर डिसोसिएशन डिवाइड बाय सोल्युशनमध्ये ॲक्च्युअल टाकले किती होते, म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म्युला युनिट किती घेतले होते, मोल्स ऑफ फॉर्म्युला युनिट ऑफ सोल्यूट डिझॉल्व्ड इन सोल्युशन. एक्झाम्पल NaClचा कॅल्क्युलेट करायचा आहे. मग NaClचा कॅल्क्युलेट करायचं झाल्यावर 10 मॉलिक्यूल घेतले मी NaClचे, तर मोल्स ऑफ फॉर्म्युला युनिट सोल्यूट डिझॉल्व्ड इन सोल्युशन 10 येणार. NaClचे किती मॉलिक्यूल घेतलेत, 10. ते कशामध्ये डिझॉल्व्ह केलेत, सोल्युशनमध्ये. म्हणजे इथं तुम्ही व्हॅल्यू लिहिणार 10 आणि ते डिझॉल्व्ह झाल्यावर किती झाले, 10चे 20. मग ॲक्च्युअल नंबर किती आले, 20. मग 20 डिवाइड बाय 10, 20 डिवाइड बाय 10 किती येणार, 2. त्यामुळे आयची व्हॅल्यू येईल 2. आयची व्हॅल्यू किती येईल, 2. हे लक्षात आलं का, एकदम सिम्पल आहे हे एकदम सिम्पल आहे. मी एक्झाम्पलच घेतलं NaClचं. NaCl डिसोसिएट झाल्यावर पार्टिकल किती झाले, 2. बरोबर, घेताना मी किती घेतले होते, 10 पार्टिकल. त्यामुळे मोल्स ऑफ फॉर्म्युला युनिट ऑफ सोल्यूट डिझॉल्व्ड इन सोल्युशन, म्हणजे NaClचे किती फॉर्म्युला युनिट डिझॉल्व्ह केले, 10. पण सोल्युशनमध्ये ते डिझॉल्व्ह झाल्यावर किती तयार झाले, ॲक्च्युअल नंबर 20 डिसोसिएशनमुळे. सो 20 डिवाइड बाय 10 किती येणार, 2. त्यामुळे आयची व्हॅल्यू NaClसाठी किती येणार आहे, 2. लक्षात राहील. नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे, इथे येतो मी. तुम्हाला माहिती आहे का मोलार मास, नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट करतोय आपण, नंबर ऑफ मोल्स आठवून बघा जरा. नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला मास डिवाइड बाय मोलार मास, मास डिवाइड बाय मोलार मास. मग आता इथं जे नंबर ऑफ मोल आहेत ते कॅल्क्युलेट करायचं झालं तर ॲक्च्युअल मास डिवाइड बाय ॲक्च्युअल मोलार मास. आणि इथं काय होणार, फॉर्म्युला युनिट म्हणजे काय, मास डिवाइड बाय फॉर्म्युला मास, मास डिवाइड बाय फॉर्म्युला मास. तर इथं नंबर ऑफ मोलची व्हॅल्यू ठेवा, इथं नंबर ऑफ मोलची व्हॅल्यू ठेवा. मासला मास कॅन्सल होईल किंवा तुम्हाला लक्षात येईल नंबर ऑफ मोल जे आहे ते मोलार मासला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला लिहून बघा. नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला तुमच्याकडे वही आहे, लिहून बघा तिथं. N नंबर ऑफ मोल इज इक्वल टू मास डिवाइड बाय मोलार मास. बरोबर आहे. याचा अर्थ इथं सुद्धा ॲक्च्युअल मोलार मासला नंबर ऑफ मोल इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असणार आणि इथं फॉर्म्युला मास सुद्धा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असणार. त्यामुळे इथं लिहिलं मास डिवाइड बाय फॉर्म्युला मास आणि इथं लिहिलं मास डिवाइड बाय ऑब्झर्व्ड मोलार मास. तर मासला मास काय होणार, कॅन्सल. आणि हे जे डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर आहे तो वरती येणार आणि न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर खाली येईल. त्यामुळे फॉर्म्युला काय होते बघा, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात डायरेक्टली ठेवला तरी चालेल. आय इज इक्वल टू फॉर्म्युला मास ऑफ सबस्टन्स डिवाइड बाय ऑब्झर्व्ड मोलार मास ऑफ सबस्टन्स. फॉर्म्युला मास ऑफ सबस्टन्स डिवाइड बाय ऑब्झर्व्ड मोलार मास ऑफ सबस्टन्स. ओके, तर हा आयचा फॉर्म्युला असेल, हा पण यूज करू शकतोय आपण. ओके, आता मॉडिफाईड एक्सप्रेशन फॉर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी फॉर इलेक्ट्रोलाइट आपल्याला डिस्कस करायचे आहेत. मॉडिफाईड एक्सप्रेशन म्हणजे काय, तुम्हाला इथे लक्षात आलं. आय बरोबर काय, डेल्टा TF बाय डेल्टा TF नॉट, डेल्टा TB बाय डेल्टा TB नॉट, डेल्टा P बाय डेल्टा P नॉट, पाय डिवाइड बाय पाय नॉट. आता ह्या नॉन इलेक्ट्रोलाइटचे इक्वेशन तुम्हाला माहिती आहेत, नॉन इलेक्ट्रोलाइटसाठीचे इक्वेशन माहिती आहेत. डेल्टा TF नॉटचं इक्वेशन तुम्हाला पाठ आहे, KB इंटू M, डेल्टा TF साठी KF इंटू M, डेल्टा TB साठी KB इंटू M, P नॉट डेल्टा P नॉट साठी
बघा जरा डेल्टा पी नॉट बाय पी वन नॉटचा फॉर्म्युला बघा, लक्षात येईल तुमच्या. आणि पायसाठी MRT म्हणजे CRT, पाय नॉटसाठी CRT. ह्या व्हॅल्यू पलीकडे नेल्या तर आयला मल्टिप्लाय होतील. ह्या व्हॅल्यू पलीकडे नेल्या तर आयला मल्टिप्लाय होतील. मग इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू जर कॅल्क्युलेट करायची झाली, इलेक्ट्रोलाइटची जर व्हॅल्यू कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची कॅल्क्युलेट करायची झाली इथं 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 इथं, तर ही नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू पलीकडे न्यायला पाहिजे इक्वल टू साईनच्या. आणि याचा अर्थ नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू इकडे पलीकडे नेली तर आयला ती मल्टिप्लाय होईल. म्हणजे याची व्हॅल्यू आय इंटू नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू, याची व्हॅल्यू आय इंटू नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू, याची पण व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर आय इंटू नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू. आणि इथं पण पायची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर आय इंटू पाय नॉट, आय इंटू पाय नॉट. त्यामुळे बघा काय होईल, मॉडिफाईड फॉर्म्युला डेल्टा पी अपॉन P1 नॉट. ओके, ही मी कुणाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणार आहे, इलेक्ट्रोलाइटची. ही व्हॅल्यू कुणाची आहे, नॉन इलेक्ट्रोलाइटची. मग याचा अर्थ इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर नॉन इलेक्ट्रोलाइटचा जो फॉर्म्युला आहे त्याला आयनं मल्टिप्लाय करायला लागेल, आयनं मल्टिप्लाय करायला लागेल. हा फॉर्म्युला कशाचा आहे, नॉन इलेक्ट्रोलाइटचा. कशाचा, डेल पी अपॉन P1 झिरोचा. मग नॉन इलेक्ट्रोलाइट पासून इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर फक्त काय करायला लागतंय, आयनं मल्टिप्लाय करायचं. डेल टी बी KB इंटू एम हा नॉन इलेक्ट्रोलाइटचा फॉर्म्युला आहे, त्याला आयनं मल्टिप्लाय केलं. एमची व्हॅल्यू आहे W2 इंटू 1000 डिवाइड बाय M2 इंटू W1, मोलॅलिटीचा फॉर्म्युला आहे हा. त्यामुळं इथं एमची व्हॅल्यू इथं ठेवली तर आय इंटू 1000 KB इंटू W2 डिवाइड बाय M2 इंटू W1. डेल्टा TF आय इंटू KF इंटू एम, मोलॅलिटीची व्हॅल्यू. मी सांगितलं ह्या सगळ्या व्हॅल्यू कशासाठी आहेत, नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी. कारण आपण जे फॉर्म्युले डिराईव्ह केले मगाशी मी बोललो ते फॉर्म्युले सगळे कुणासाठी आहेत, नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी आहेत. आणि या फॉर्म्युल्यावरून मी काय सांगितलं, इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर नॉन इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यूला आयनं मल्टिप्लाय करायला लागते. मग नॉन इलेक्ट्रोलाइटच्या व्हॅल्यूला आयनं मल्टिप्लाय केलं की कशाची व्हॅल्यू मिळते, इलेक्ट्रोलाइटची. त्यामुळे एखादा इलेक्ट्रोलाइट दिला असेल तर हा फॉर्म्युला यूज करताय, आय इंटू W2 इंटू M1 डिवाइड बाय M2 इंटू W1. डेल्टा TB इज इक्वल टू आय इंटू KB इंटू एम, एमची व्हॅल्यू मोलॅलिटी सगळ्यांना पाठ असायला पाहिजे. डेल्टा TF इज इक्वल टू आय इंटू KF इंटू एम, आय इंटू 1000 KF W2 डिवाइड बाय M2 इंटू W1. पाय इज इक्वल टू आय इंटू MRT. इथं तुम्ही CRT लिहू शकताय, पण C म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आणि लॅबमध्ये कॉन्सन्ट्रेशन मोलॅरिटीमध्ये लिहितात, त्यामुळे कॅपिटल M लिहिलं आहे. सो पाय इज इक्वल टू आय इंटू MRT. तुम्हाला माहिती आहे M मोलॅरिटी फॉर्म्युला आहे W2 डिवाइड बाय M2 इंटू V, हा मोलॅरिटीचा फॉर्म्युला आहे. ओके, सो दिस ऑल फॉर्म्युले कॅन बी यूज फॉर कॅल्क्युलेशन ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी फॉर नॉन इलेक्ट्रोलाइट. थोडंसं इमॅजिनेशनचा पार्ट आहे, मच ऑफ स्टुडंट माइट हॅव अंडरस्टँड दिस. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ऑफ इलेक्ट्रोलाइटनं आपण स्टार्ट केलं होतं. मी तुम्हाला सांगितलं की इलेक्ट्रोलाइट आणि नॉन इलेक्ट्रोलाइटमध्ये फरक आहे. नॉन इलेक्ट्रोलाइट डू नॉट अंडरगो डिसोसिएशन. सो पार्टिकलची संख्या चेंज होत नाही. त्यामुळे नॉन इलेक्ट्रोलाइटसाठी आपण पाठीमागे जे फॉर्म्युले कॅल्क्युलेट केले टॉपिकमध्ये ते यूज करू शकतो आपण. बट दीज फॉर्म्युले कॅन नॉट बी यूज फॉर इलेक्ट्रोलाइट. त्याचं रिझन काय सांगितलं, इलेक्ट्रोलाइट डू नॉट ऑबे फॉर्म्युले ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट बिकॉज colligative property of solution greater than those of expected for solution of non-electrolyte because number of particle increase होतात. का increase झाले, डिसोसिएशन मुळे. नंतर मोलार मासेस ऑफ इलेक्ट्रोलाइट सांगितलं की जर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी इन्क्रीज झाली तर मोलार मास काय होणार, डिक्रीज होणार. ओके, सो फॅन्ट ऑफ फॅक्टर इंट्रोड्यूस केला. फॅन्ट ऑफ फॅक्टर इलेक्ट्रोलाइटची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी डिवाइड बाय नॉन इलेक्ट्रोलाइटची कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी डेफिनेशन बघितली आपण. सो आय ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ऑफ इलेक्ट्रोलाइट डिवाइड बाय ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट. सो फॉर्म्युला हा आला. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची व्हॅल्यू नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकलला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. So I is equal to actual number of mole of solute particle after dissociation divided by moles of
फॉर्म्युला युनिट ऑफ सोल्यूट डिझॉल्व्ड इन द सोल्युशन. याची व्हॅल्यू येते फॉर्म्युला मास ऑफ सबस्टन्स डिवाइड बाय ऑब्झर्व मोलार मास ऑफ सबस्टन्स. मॉडिफाईड फॉर्म्युला आपण डिस्कस केले. मॉडिफाईड फॉर्म्युल्यामध्ये काय सांगितलं मी, इलेक्ट्रोलाइट्ससाठी जर व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची झाली तर ची नॉर्मल व्हॅल्यूसाठी जो फॉर्म्युला कॅल्क्युलेट केला आहे त्याला फक्त आय मल्टिप्लाय करा. आयनं काय करा, मल्टिप्लाय करा. डेल्टा टी बीचा फॉर्म्युला आला होता के बी इंटू एम, आयनं मल्टिप्लाय केलं. डेल्टा टी एफचा फॉर्म्युला आला होता के एफ इंटू एम, आयनं मल्टिप्लाय केलं. पायचा फॉर्म्युला आला होता सी आर टी म्हणजे एम आर टी, आयनं मल्टिप्लाय केलं. मोलॅलिटीचा फॉर्म्युला फक्त ठेवला आहे, मोलॅलिटीचा फॉर्म्युला ठेवला आहे आणि मोलॅरिटीचा फॉर्म्युला ठेवला आहे. ओके, बाकी काही चेंजेस नाही आहेत. तर हे फॉर्म्युले तुम्ही यूज करू शकताय ऑब्झर्व्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीसाठी. ओके, सो विल स्टॉप ओव्हर हिअर. I might repeat this lecture, okay, using blackboard tomorrow, but I hope most of you understand. If you don't, please tell me, I will repeat all those things. Okay, कारण का थोडंसं डायग्रामॅटिकली हे थोडंसं एक्सप्लेन केलं तर थोडं चांगलं लक्षात येईल. ओके, सो using blackboard I will explain some of the part in next lecture, but next lecture will be last lecture for this topic, because this topic is at the last point. So we'll discuss last point in next lecture and we'll finish it off. We'll discuss some problems on this topic. While dealing with problem you will get clear idea about this formulae. Okay, जेव्हा आपण प्रॉब्लेम बघणार आहे ना तेव्हा हे फॉर्म्युले कसे चेंज झाले आणि का चेंज झाले हे एक्झॅक्टली लक्षात येते. Still you try and imagine what will happen if solution contain electrolyte and non-electrolyte. Electrolyte because of dissociation produces large number of particles. Okay, so students will stop over here. Have a nice day. Thank you.